जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे. आज आपण आयफोनची रिंगटोन यूज करून आणि रश्मिका मंदाना हिचे फोटो यूज करून एकदम कडक अशी व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. तर मित्रांनो, आजचं लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे. मटेरियल म्हणजेच आपण आज लाईट मोशनची एडिटिंग करणार आहेत. त्यासाठी लागणारं सर्व बुकमार्क आणि शेकी फेड तुम्हाला सर्व एकाच गुगल फॉर्मने भेटणार आहे. तर मित्रांनो, जो गुगल फॉर्मला पासवर्ड आहे, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला स्क्रीनवर त्याचं नाव दिसत आहे. तर चला मित्रांनो, कोणताही विलंब न करता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया.